आसगांव कॅम्पेनिंग चालू आहे कसो रिस्पॉन्स पळयता दिस इज हाफ द क्राउड वॉट आय हॅड इन द मॉर्निंग सकाळी सुबेज क्राउड आणि स्थानिक वाड्यातले लोक आसले मागीर आमी तांकां देनपारा घरा धाडले द रिस्पॉन्स वॉट आय गेट आणि हांव घरांनी जेन्ना भितर सरता आणि आमी सांगतात की बाबा आमचे सिंबॉल हात काँग्रेस म्हणून लोकांच्या तोंडार जो आंसो येता तेजेरूच कळटा की आमकां वोट पक्के म्हणून सो दिस इज द पॉझिटिव्ह वायब आय एम गेटिंग फ्रॉम पीपल विक्ट्री इज 100% सर्टन हिलाला लोबोंचा हिलाला लोबो तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं येऊन येणार कोण हिलाला शिवाय आहे कोण काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचा हिलाला लोबोंचा हिलाला लोबोंचा